शांत ना पप्पाने काय धृती ती बोलली हा इकडे बघा पप्पाला फोन कर दगडू तुझ्या हा समोर दगडू नाहीच काय काय बोलली दगडू तुझ्या तोंडात मारेन ना तर धरून दोघींच्या पण तोंडात मारेन काहीतरी बोलत पप्पा कुठे आहे माझ्या भावाचं नाव हिदायत गोविंद घ्या श्याम घ्या हा श्याम घ्या ठेवा आणि तिला सांगा माधव घ्या बोल बोल तू तुझ्या तोंडात बोल जमिनीवर जरा खाली खालून खालून घे खालून घे या लक्ष्मण घ्या किती आहेत मुलींची नाव सगळी लागतात मुलांचे काय जगायचे खालून दे पाच खालून पाणी दाबायला पाहिजे परमेश्वर काय नाही परमेश्वराला नाव आहे शंकर कृष्ण झालं 5 लावू गाणं त्याला घ्या साईडला ठेव हलवू नको खान जरा आंघोळ घातली ना तिला स्वतः देखू ना पाण्यात टेकव आतमध्ये टेकव पाणी आणि घालून दे परत घे तू आपली घालून दे
असा एक पोज घेऊ असा नाव ओके अरे असा जरासा ढकलला फोटोग्राफर आताच जात नाही अजून टाइम हात काढ. उसका तो मुंह दिख रहा नहीं. यस समोर बघायचे. हळूहळू इथे बघ. हा इथून काढतो. हा बघ इथे बघ माझ्याकडे बघ. व्हेरी गुड. हा हा मस्त. अच्छा तुझ्यापर्यंत दोघी उभी राहा. आला हा काय इथे बघ माझ्याकडे बघ. ए माझ्याकडे बघ. हा चल तू बघ इथे बघ. इथे बघ इथे बघ माझ्याकडे. ए टानू मानू मानू